गुड इव्हनिंग एव्हरीवन. गुड इव्हनिंग बेटा. जरा जे विद्यार्थी लाईव्ह आले असतील प्लीज से मी द हाय इन चॅट बॉक्स. रेडी है बेटा आज के सेशन के लिए? यस. जे विद्यार्थी लाइव आलेले असतील से मी हाय इन द चैट बॉक्स. हम प्रिपरेशन कर रहे हैं एनसीईआरटी थ्रू और एनसीईआरटी का एक एक लाइन हम समझ के ले रहे हैं ड्यूरिंग द ईच सेशन. हाय ज्ञानेश्वरी. चला कोण कोण आलेले आहेत? वैभवी हाय बेटा. ज्ञानेश्वरी हाय. ईशा हाय. आदिती हाय. सोजल हाय. ज्ञानेश्वरी हाय. हाय एव्हरीवन. याच्यानंतर लक्षात घ्या बेटा, आत्ता एक न्यू अपडेट आहे जे CET 2021च्या संदर्भात आहे. आत्ताच आपण एक लाईव्ह स्ट्रीमिंग पण केलेली आहे. CET 2021 जुलै एंडिंग किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये होत आहे. जुलै एंडिंग किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जे 2021साठी प्रिपरेशन करत आहेत त्यांनी फॉलो करा आपली स्टडी, आपली स्ट्रॅटेजी करा, एक प्लॅन करा प्रॉपरली आणि प्रिपरेशनला लागा बेटा. आत्तापर्यंत तुम्ही थोडं बोर्डचं एक्झामचं मागचं 1-1.5 महिना थोडं कॅज्युअलपणा चालू होता, परंतु तो सोडून आता तुम्ही काय करू शकता, तुमचा एक टास्क, कारण आता बॅलन्स करणं बोर्ड आणि CET एक्झाम हे सोडून तुम्ही आता पुढच्या गोष्टीला प्रिपरेशनला स्टार्ट करता. तुमचं टार्गेट ठेवा परफेक्टली MHT-CET, नीट आणि JEE आणि प्रिपरेशन स्टार्ट करा. सो आय होप दॅट दिस मॅसेज इज अंडरस्टँडिंग दोज हू आर प्रिपेरिंग फॉर द 21. यस बेटा. और स्टार्ट करो प्रिपरेशन करेंगे सभी. जे विद्यार्थी झोपलेले असतील त्यांना जागे करा आणि प्रिपरेशनला स्टार्ट करा. पहा आता आपण सेमीकंडक्टर डायोड पहिला डिव्हाइस फॉर्म करतोय आणि PN जंक्शन मटेरियल यूज करून आपण एक सेमीकंडक्टर डायोड डिव्हाइस फॉर्म करतोय आणि त्याचं नाव आहे सेमीकंडक्टर डायोड. आता हा सेमीकंडक्टर डायोड काय असतो, जर P टाईप आणि N टाईप सेमीकंडक्टर जर कनेक्ट केले टुगेदर तर तो फॉर्म होतो तुमचा सेमीकंडक्टर डायोड. आणि जर पाहिलं तर आता आपण NCERTच्या पेज नंबर 479 याच्यावर आलेलो आहे आणि आपण स्टडी करूयात व्हॉट इज द सेमीकंडक्टर डायोड. सेमीकंडक्टर डायोड इज बेसिकली PN जंक्शन विथ द मेटॅलिक कॉन्टॅक्ट्स प्रोव्हाइडेड ॲट द एंड ऑफ द ॲप्लिकेशन फॉर अन एक्सटर्नल व्होल्टेज. म्हणजेच काय, तुमचा जो हा सेमीकंडक्टर आहे तो PN जंक्शनच आहे, परंतु या ठिकाणी मेटॅलिक कॉन्टॅक्ट प्रोव्हाइड केलेले जातात. कशासाठी? आपल्याला एक्सटर्नल सप्लाय देण्यासाठी, आणि ह्याचा यूज होतो इंटरनल सप्लाय देण्यासाठी. इट इज अ 2 टर्मिनल डिव्हाइस. हा 2 टर्मिनल डिव्हाइस आहे. लक्षात घ्या, हा 2 टर्मिनल डिव्हाइस आहे आणि याचं जर सिम्बॉल जर पाहिलं तर हे याचं सिम्बॉल आहे. एक ट्रायंगल ड्रॉ करायचा, एक लाईन, आणि हे तुमचं सिम्बॉल झालं. तर हा P आणि हा N असं तुम्हाला या ठिकाणी PN सेमीकंडक्टर फॉर्म करून आपल्याला त्या ठिकाणी सेमीकंडक्टर डायोड फॉर्म होतं. आता जर पाहिलं, द डायरेक्शन ऑफ द ॲरो इंडिकेट्स द कन्व्हेन्शनल डायरेक्शन ऑफ द करंट व्हेन द डायोड इज अंडर फॉरवर्ड बायस. The equilibrium barrier potential can be altered by applying an external voltage V across the diode. The situation of the P under the equilibrium without the biasing is as shown in this figure. म्हणजे जर पाहिलं, जर तुम्ही इथं फक्त तुम्हाला इथं सप्लाय, बायसिंग म्हणजे काय, एक्सटर्नल सप्लाय देत आहे आणि एक्सटर्नल सप्लाय न कनेक्ट करता तुम्हाला या ठिकाणी P टाईप आणि N टाईप जे मटेरियल भेटेल, इथून P टाईप फोर्स तुमचे ट्रान्सफर झाले, त्याच्यामुळे इथं निगेटिव्ह येईल आणि इथे N टाईप इलेक्ट्रॉन्स ट्रान्सफर झाले P टाईपमध्ये, त्यामुळे पॉझिटिव्ह असा डिप्लेशन रिजन या ठिकाणी फॉर्म झालाय. इथपर्यंत समजलं सर्वांना? इथपर्यंत समजलं का सर्वांना?
डिप्लेशन रिजन म्हणजेच काय पहा, हा तुमचा पी टाईप आणि एन टाईप असे दोन सेमीकंडक्टर आहेत. इथं पी टाईप आहे आणि इथं तुमचा एन टाईप आहे, असा दोन सेमीकंडक्टर आहेत. या पी टाईप मधून होल्स ट्रान्सफर होत आहेत कुठं, या साईडला, आणि इथं तुम्हाला एन पासून इलेक्ट्रॉन ट्रान्सफर होतात या साईडला. आता होल्स ट्रान्सफर झाल्यामुळं इथं तुमचा निगेटिव्ह चार्ज क्रिएट होईल, निगेटिव्ह चार्ज क्रिएट होईल, निगेटिव्ह चार्ज होईल, आणि इथून इलेक्ट्रॉन ट्रान्सफर झाल्यामुळं इथं चार्ज कोणता होईल, पॉझिटिव्ह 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 पॉझिटिव्ह, आणि अशा प्रकारे इथं डिप्लेशन रिजन फॉर्म होईल या ठिकाणी. समजलं का? त्याच्यानंतर आता आपण काय करतोय, ज्यावेळेस बायसिंग नाही अप्लाय केलं त्यावेळेस तुम्हाला हे अशा प्रकारचे इथं मेटॅलिक कॉन्टॅक्ट, एक टर्मिनल, हे टर्मिनल, आणि इथं तुम्हाला एक डिप्लेशन रिजन फॉर्म झाला असेल. आता पहा, ज्यावेळेस पी एन जंक्शन फॉरवर्ड आपण फॉरवर्ड बायस करतोय. आता फॉरवर्ड बायस ज्यावेळेस करतोय तर समजून घ्या, फॉरवर्ड बायसमध्ये आपल्याला कन्सेप्ट काय समजून घ्यायचं आहे. When external voltage V is applied across the semiconductor diode such that P side is connected to the positive terminals of the battery and N type is to negative terminals, it is said to be forward bias. म्हणजे हा P टाइप तुम्ही जर इथं पॉझिटिव्हला कनेक्ट केलात आणि N टाइप जर तुम्ही इथं निगेटिव्हला कनेक्ट केलात तर जो तुमचं बायसिंग होतं याला म्हणतोय आपण फॉरवर्ड बायस. दिस इज बिकॉज द रेजिस्टन्स ऑफ द डिप्लेशन रिजन where there is no charges is very high compared to the resistance of the N side and P side. The direction of the applied voltage V is opposite to the built-in barrier potential. आता पहा, आपण जे व्होल्टेज अप्लाय करतोय हे तुमच्या आता इथं पहा, हा जो डिप्लेशन रिजन आहे, हा मायनस आणि प्लस आहे, परंतु तुम्ही जे व्होल्टेज अप्लाय केलेला आहे पी टाइप हा कनेक्ट केला आहे पॉझिटिव्ह आणि हा कनेक्ट केलेला आहे कुठं, निगेटिव्हला केला आहे, म्हणजे याच्या अपोजिट तुम्हाला व्होल्टेज आहे. आता ॲज अ रिझल्ट द डिप्लेशन रेल विड्थ डिक्रीजेस. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे करताय इथं पॉझिटिव्ह आहे, इथं निगेटिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला काय होईल, डिप्लेशन रिजन हे जे आहे हे डिक्रीज होतं, म्हणजे हे जे आहे हे डिक्रीजेस होतं. कशामुळं, ज्यावेळेस तुम्ही अपोजिट पोलॅरिटी अप्लाय करताय त्यावेळेस. द इफेक्टिव्ह बॅरियर हाईट अंडर द फॉरवर्ड व्होल्टेज इज V0 मायनस V, आणि इथं तुम्हाला फॉरवर्ड बायसिंग भेटणार आहे, कारण हा निगेटिव्ह, म्हणजे पहा, हा निगेटिव्ह, हा पॉझिटिव्ह, आणि इथं करतोय आपण पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह. तर या ठिकाणी तुम्हाला काय होतं, कॉन्फिगरेशन तुम्हाला V मायनस V0 एवढं तुम्हाला इफेक्टिव्ह पोटेन्शियल त्या ठिकाणी भेटतं. इफ द अप्लाइड व्होल्टेज इज स्मॉल द बॅरियर पोटेन्शियल विल रिड्यूस ओनली द स्लाइटली बिलो द इक्विलिब्रियम व्हॅल्यू अँड ओनली द अप्परमोस्ट एनर्जी लेवल्स. म्हणजेच काय होतं, ज्यावेळेस तुमचं जे इनपुट व्होल्टेज आहे, हे जे इनपुट व्होल्टेज आहे हे जर खूप स्मॉल असेल तर त्या ठिकाणी काय होतं, तुमचं जे एनर्जी लागते त्या बॅरियर पोटेन्शियलला ब्रेक करण्यासाठी तेवढी सफिशियंट नसते. सो द करंट विल बी स्मॉल अँड इफ यू इन्क्रीज द अप्लाइड व्होल्टेज सिग्निफिकंटली द बॅरियर हाईट विल बी रिड्यूस्ड अँड मोर नंबर ऑफ कॅरियर्स विल हॅव द रिक्वायर्ड एनर्जी अँड दस द करंट इन्क्रीजेस. म्हणजेच तुम्ही जसं इनपुट व्होल्टेज इथं समजा 0 पासून घेताय, काही कमी घेताय, तर बॅरियर पोटेन्शियल जसं तुम्ही करंट वाढवताय तसं बॅरियर पोटेन्शियल काय होतं, डिक्रीज होतं, आणि चार्जेस फ्लो होत आहेत, म्हणून करंट काय होतं, इन्क्रीज होतं. इथपर्यंत समजलं. ड्यू टू द अप्लाइड व्होल्टेज इलेक्ट्रॉन फ्रॉम द N side acquire depletion region and reaches to the P side where they are minority carriers. Similarly, holes from P sides crosses the junction and reaches the N side where there are the minority carriers. This process under the forward bias is known as a minority carrier injection. पहा, आता इथं काय होतं, आता ज्यावेळेस तुम्ही अप्लाइड व्होल्टेज करताय, इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द N side they will cross the depletion region and reaches to the P sides where there are the minority carriers. म्हणजे इथे इलेक्ट्रॉन्स काय तुमचे मायनॉरिटी कॅरियर्स. त्याचप्रमाणे या ठिकाणी पी टाइप मध्ये होल्स जे आहेत हे क्रॉस करतायत डिप्लेशन रिजन आणि रीच करतायत कुठं, तुमच्या N टाइप मध्ये, जिथं तुम्हाला काय त्या ठिकाणी मायनॉरिटी कॅरियर्स त्या ठिकाणी होल्स आहेत. आणि या प्रोसेसला आपण काय म्हणतोय, मायनॉरिटी कॅरियर इंजेक्शन. At the junction boundary on each side, the minority carrier concentration increases significantly compared to the location far from the junction. म्हणजे जर पाहिलं तर इथं तुमचे मायनॉरिटी कॅरियर्स ह्या ठिकाणी सुरुवातीला किती होते, इलेक्ट्रॉन्स होते, आणि हे खूप इन्क्रीज होतील, यांचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होईल. आणि इथं जर पाहिलं तर यांचं तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन काय होईल, इन्क्रीज होईल. ड्यू टू दिस कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट द इंजेक्टेड इलेक्ट्रॉन्स on P sides diffuse from the junction edge of the P sides to the other end of the P side. Likewise, injected holes of the N side diffuse from the junction edge of the N side to the other end of N side.
This motion of the charge carried on either side gives rise to current. The total diode forward current is the sum of the hole diffusion current and the conventional current due to the electron diffusion. The magnitude of this currently used in the milliamperes. म्हणजेच काय होतं, इथून करंट फ्लो होतो, करंटमुळे पण तुम्हाला करंट भेटतो आणि दॅट इज द इलेक्ट्रॉन डिफ्युजन. इथून तुम्हाला होल्स भेटतं, होल्समुळे जो करंट भेटतो तो असतो तुमचा कोणता, होल डिफ्युजन असतो. आणि टोटल जो करंट असतो दॅट इज द सम ऑफ द इलेक्ट्रॉन डिफ्युजन प्लस होल डिफ्युजन. चला इथपर्यंत समजलं, इथपर्यंत समजलं. दिस इज द बायसिंग कन्सेप्ट, दिस इज द बायसिंग कन्सेप्ट. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही रिव्हर्स बायसिंग करताय, आता रिव्हर्स बायसिंग मध्ये काय करताय, वेन द एक्सटर्नल व्होल्टेज व्ही इज अप्लाइड अक्रॉस द डायोड सच दॅट एन साइड इज पॉझिटिव्ह अँड पी साइड इज निगेटिव्ह. म्हणजे तुम्हाला हा पी आणि हा होईल एन, आपण हा एन टाईप कुठं कनेक्ट करतोय, निगेटिव्हला, पॉझिटिव्हला, आणि पी टाईप कनेक्ट करतोय, निगेटिव्हला करतोय. ही जी बायसिंग असेल, ही बायसिंग म्हणजेच तुमची काय असेल, रिव्हर्स बायस असेल, रिव्हर्स बायस असेल. अप्लाइड व्होल्टेज मोस्टली ड्रॉप अक्रॉस द डिप्लेशन रिजन. द डायरेक्शन ऑफ द अप्लाइड व्होल्टेज इज सेम ॲज द डायरेक्शन ऑफ द बॅरियर पोटेन्शियल. इथलं जे तुमचं हे आहे ते सेम व्होल्टेज असेल आणि त्याच्यामुळं तुमचा हा डिप्लेशन रिजन काय होतो, वायडर होतो. आणि जसा तुम्ही पाहिला, हा इथं पी टाईप आणि हा तुमचा एन टाईप, तुम्ही पी टाईप कनेक्ट करताय निगेटिव्हला आणि हा करताय पॉझिटिव्हला. आणि इथं जे तुमचं निगेटिव्ह निगेटिव्ह आणि या ठिकाणी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आहे, हा तुमचा सेम पोलॅरिटी अप्लाय करतो. आणि हा जो डिप्लेशन रिजन आहे हा ह्या काय करतो, वाढतो. आणि सो दॅट देर इज नो एनी movement of the electron from the n side to the p side and from p side to the n side. So this is the concept of the reverse biasing. आता the electric field direction of the junction is such that if the electron on the p side or hole on the n side in the random motion comes close to the junction, they will shift to its majority zone. This drift of the carrier gives rise to the current. The drift current is of the order of few microampere, and this is quite low because it is due to the motion of the carrier from their minority side to their majority side across the junction, and the drift current is under the forward bias, but it is negligible, it is microampere, and when compared with the current due to the injected carrier which is in the milliampere. म्हणजे जसा तुम्ही रिव्हर्स बायसला पोलॅरिटी अप्लाय करताय, इथं तुम्हाला मायक्रो अँपियर मध्ये करंट भेटणार आहे. आणि जर तुम्ही कंपेअर केलात इन द फॉरवर्ड बायस which is in the form of the milliampere, so this current is a very small and this current is negligible there. Thus the diode reverse current is not very much dependent on the applied voltage. Even a small voltage is sufficient to sweep the minority carriers from one side to the junction, and the current is not limited by the magnitude of the applied voltage, but it is limited due to the concentration of minority carriers on the either side of the junction. म्हणजेच तुम्हाला इथं निगेटिव्ह पोलॅरिटी केली, इथं पॉझिटिव्ह केली, इथं निगेटिव्ह निगेटिव्ह, इथं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आहे, तर हा डिप्लेशन रिजन तुमचा वायडर होतो. आणि हा वायडर केल्यामुळं इथं स्मॉल करंट फ्लो होतो, पण कशामुळे होतो, तो मायनॉरिटी कॅरियरमुळे होतो. आणि हा मायनॉरिटी कॅरियरमुळे करंट हा मोस्टली काय असतो, मायक्रो अँपियर मध्ये असेल. सो दिस इज अ व्हेरी स्मॉल करंट ॲज्युम्ड. सो एनी प्रॉब्लेम अप टू दिस, any problem up to this, let me know. इथपर्यंत कुणाला काही प्रॉब्लेम आहे, लेट मी नो, फटाफट रिप्लाय करा बेटा. येस, व्हेरी गुड. चलो आता इथे लक्षात घ्या,
ज्यावेळेस तुम्ही हा करंट इथं फॉरवर्ड बायस करताय, इथं तुम्ही फॉरवर्ड बायस करताय म्हणजे हा पॉझिटिव्ह देताय, हा निगेटिव्ह देताय. इथं डायोड आहे, हा पी टाईप एन टाईप, याला म्हणतोय आपण ॲनोड, याला म्हणतोय आपण कॅथोड. आणि जर तुम्ही इथं कनेक्ट केलात आणि कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं जर इथं करंट तुम्ही मेजर केलात तर हा करंट तुम्हाला मिली ॲम्पियरमध्ये भेटतो आणि याला म्हणतोय आपण फॉरवर्ड बायसमध्ये, याला म्हणतोय आपण फॉरवर्ड बायसमध्ये. त्याच्यानंतर जर तुम्ही हा पी घेतलात, पी आणि एन इथं जर पाहिलं तर हा तुमचा पी टाईप एन निगेटिव्हला घेतलाय आणि एन टाईप तुम्ही पॉझिटिव्हला घेतलाय. तर इथं जो करंट, आता इथं जो करंट फ्लो होतो हा करंट फ्लो होतो बिकॉज ऑफ द मेजॉरिटी कॅरियर्स मोमेंट, मेजॉरिटी कॅरियर्स मोमेंट. आणि हा जो करंट फ्लो होतो जो की तुमचा हा फॉरवर्ड बायसमध्ये आणि हा जो आहे हा तो रिव्हर्स बायसमध्ये आहे. आता याच्यामध्ये करंट तुमचा हा मायक्रो ॲम्पियरमध्ये फ्लो होतो, परंतु याला म्हणतोय आपण रिव्हर्स बायस. आणि हा जो करंट फ्लो होतो हा कशामुळे होतो? दिस इज बिकॉज ऑफ द मायनॉरिटी कॅरियर्स, दिस इज बिकॉज ऑफ द मायनॉरिटी कॅरियर्स. आणि हा मायनॉरिटी कॅरियर फ्लो होतो त्याच्यामुळे हा खूप स्मॉल करंट होतो मायक्रो ॲम्पियर. आणि जर तुम्ही मायक्रो ॲम्पियर घेतलात हा मिली ॲम्पियरमध्ये, सो दिस मायक्रो म्हणजे 10⁻⁻⁶ ॲम्पियर आणि मिली म्हणजे 10⁻³ ॲम्पियर. तर हा खूप स्मॉल करंट होतो. सो वी कॅन कन्सिडर दिस ॲज द नेग्लिजिबल करंट. सो दिस इज द करंट इज नॉट फ्लो, दिस इज द रिव्हर्स बायस करंट. अंडरस्टूड? म्हणजेच पहा इथं जसं तुम्ही इथं सुरुवातीला जाते 0.2, 0.4, 0.3, 0.6, आपल्याला माहिती आहे 0.7 वोल्ट हा सिलिकॉनसाठी आहे आणि 0.3 वोल्ट हा कशासाठी आहे? जर्मेनियमसाठी आहे. तर या 0.6 वोल्ट, आता कोणत्या कोणत्या बुक्समध्ये 0.7 आणि 0.2 असं पण आहे, तर 0.6 पर्यंत तो झिरोच असेल, झिरोच असेल. कारण हा जो डिप्लेशन रिजन आहे याची विड्थ जी आहे ती कमी करण्यासाठी आपल्याला इतका व्होल्टेज लागतो. आणि त्याच्यानंतर जसा तुमचा हा व्होल्टेज वाढतो तसा करंट हा वाढत जाईल. आणि इथं जो तुमचा हा मायनॉरिटी कॅरियरमुळे करंट फ्लो होतो आणि एका सडन लेवलपर्यंत होतो, परंतु सडनली तो काय होतो? ड्रॉप होतो. सडनली काय होतो? ड्रॉप होतो. सो दिस इज द BI कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ PN जंक्शन डायोड. समजलं? एनी प्रॉब्लेम अप टू दिस? आता या बुक्समध्ये पहा 0.2 वोल्ट फॉर द जर्मेनियम दिलेलं आहे आणि 0.7 वोल्ट फॉर द सिलिकॉन दिलेलं आहे. म्हणजे करंट फर्स्ट इन्क्रीजेस व्हेरी स्लोली, ऑलमोस्ट नेग्लिजिबली, till the voltage across diode crosses a certain value, and after the characteristics voltage diode current increases significantly. Even a very small increase in the diode bias voltage, this voltage is called as a threshold voltage or cut-in voltage. म्हणजे हा इम्पॉर्टंट आहे, थ्रेशोल्ड व्होल्टेज किंवा कट इन व्होल्टेज. आणि हा थ्रेशोल्ड व्होल्टेज आहे 0.2 वोल्ट फॉर द जर्मेनियम, म्हणजे 0.2 वोल्ट फॉर द जर्मेनियम आणि 0.6 वोल्ट फॉर द सिलिकॉन. For this diode is the reverse bias, the current is very small microampere, almost remains constant with a change in the bias. It is called as a reverse saturation current. However, the special case at a very high reverse, the current suddenly increases. The special action of the diode is discussed. ठीक है. The general purpose of diodes are not used beyond the reverse bias saturation current. The above discussion shows that the PN junction diode primarily allows the flow of the current only in one direction, that is the forward bias. The forward bias resistance is very low as compared to the reverse bias resistance, and this property is known as the rectification of the AC voltage. आणि ते आपण प्रोसेस डिस्कस करणार आहे नेक्स्ट सेशन मध्ये. For the diodes we define the quantity called as the dynamic resistance, आणि हा dynamic resistance is defined as a change in the voltage upon change in the current. तर हा तुमचा डायनॅमिक रेजिस्टन्स आहे, त्याचे एक डेफिनेशन समजून घ्या. आता इतर कन्सेप्ट जर पाहिलं आता इथं जर पाहिलं तर तुम्ही ज्यावेळेस PN जंक्शन डायोड यूज करताय तर हा PN जंक्शन म्हणजेच पहा इथं जर पाहिलं हा P आणि हा इथं मायनस, इथं मायनस, इथं प्लस, इथं प्लस, इथं तुम्ही करताय कनेक्ट काय, इथं तुम्ही कनेक्ट काय करताय पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह. हा झाला तुमचा फॉरवर्ड बायस. इथं निगेटिव्ह हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह, बरोबर आहे. आणि इथं तुम्हाला काय होईल, इथं तुम्हाला काय होईल या ठिकाणी पॉझिटिव्ह आणि हा जो पोटॅन्शियल ड्रॉप आहे तो तुम्हाला उलटा असणार आहे. आणि इथं जो करंट फ्लो होतो हा कोणत्या कॅरियरमुळे होतो, मेजॉरिटी कॅरियरमुळे होतो. इथं या ठिकाणी जर पाहिलं तर हा होईल पी टाईप
आणि हा होईल एन टाईप, आणि हा पी टाईप जसं घेतला तर इथं तुम्हाला हा वायडर भेटणार आहे, निगेटिव्ह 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 प्लस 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 प्लस, आणि इथं हा होईल निगेटिव्ह पॉझिटिव्ह, आणि इथं तुमचा हा होईल मेजॉरिटी कॅरियरमुळं. समजलं. आता जसं तुम्ही इथं पाहताय तर आपण सिलिकॉनसाठी आपला थ्रेशोल्ड व्होल्टेज आहे 0.6 वोल्ट, आणि जर्मेनियमसाठी आपल्याला हा आहे 0.2 वोल्ट आहे. तर इथं 0.6 पर्यंत हा नेग्लिजिबल करंट पास होतो, आणि जसा तो पास झाला तर तो तुमचा करंट हा तुम्हाला इन्क्रीज होतो एक्सपोनेन्शियली इन्क्रीज होतो. आणि इथं तुम्हाला बिकॉज ऑफ द मायनॉरिटी कॅरेंट द व्हेरी स्मॉल करंट इज फ्लोईंग, आणि इथपर्यंत फ्लो होतो, परंतु जसा करंट वाढत गेला सडनली तो इन्क्रीज होतो, आणि याला म्हणतो आपण रिव्हर्स सॅच्युरेशन करंट. हा जो करंट फ्लो होतो रिव्हर्स सॅच्युरेशन करंट होतो, आणि हा जो करंट आहे तुमचा फॉरवर्ड बायसिंग मधला आहे. हा फॉरवर्ड बायसिंग मध्ये आहे, आणि हा आहे तुमचा रिव्हर्स बायसिंग. चलो, एनी प्रॉब्लेम आफ्टर दिस लेट मी नो बेटा. तर हे आपण सेमीकंडक्टरची फॉरवर्ड बायस आणि रिव्हर्स बायस असा आपण कन्सेप्ट समजून घेतलेला आहे. सो एनी प्रॉब्लेम अप टू दिस. येस, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड व्हेरी गुड. एन सी आर टीमधून आपले छोटे छोटे डाउट्स, छोटे छोटे प्रॉब्लेम्स हे क्लिअर होत आहेत, कन्सेप्ट क्लिअर होत आहेत. सो दिस इज द बेस्ट प्रॅक्टिस दॅट अटेंड द सेशन, live session, so that I am the reading the one line by one and clearing the all the concept. So I hope that everyone is getting the benefit. Let me know, are you getting the benefit of this session, live interaction of this NCERT book reading? Are you getting the benefit of this session? चलो बेटा, हर एक स्टुडंट्स यहाँ पे रिप्लाई करेगा. बेनिफिट होतोय का, जो की आपण NCERT मध्ये लाईव्ह डायरेक्टली इंटरॅक्शन करतोय विथ द लाईन वन बाय वन, आणि आपण ज्यावेळेस NCERT रीड करतोय तर नक्कीच हा बेसिक कन्सेप्ट एवढा क्लिअर होऊन जाईल की एक एक लाईन रीड केलं तर खरंच तुमचा हा NCERTला एक देव समजा, आणि या देव समजून तुम्ही नक्कीच प्रिपरेशनला स्टार्ट करा, आणि फिजिक्सचा मी स्कोर तुम्हाला तेवढा अचीव करून द्यायची जबाबदारी ही माझी असेल. आता आपण थोडं समजून घेऊयात आपण नीट आणि JEEचं प्रिपरेशन ज्यावेळेस करतोय तर थोडं नीटचा कन्सेप्ट आपण समजून घ्यात. मला सांगा, नीट जी आपली एक्झाम आहे ही किती मार्काची आहे सांगता येईल? नीट एक्झाम ही किती मार्काची आहे सांगता येईल? किती मार्काची आहे नीट एक्झाम? $720, बरोबर आहे. 720, व्हेरी गुड. तर हा 720, यस व्हेरी गुड. मला सांगा, फिजिक्समध्ये किती मार्काचा पेपर असतो, केमिस्ट्री किती असतो, आणि बायोलॉजी किती असतो? उद्या आपण JEEचं डिस्कस करूयात, आज आपण नीटचं डिस्कस करतोय. फिजिक्स किती असतो, केमिस्ट्री किती असतो, आणि बायोलॉजी किती असतो?
येस, फटाफट रिप्लाय करा. फिजिक्स किती मार्काचा असतो पेपर, केमिस्ट्री किती असतो आणि बायोलॉजी किती असतो? फिजिक्स 180, केमिस्ट्री 180 आणि बायोलॉजी 360. जर तुम्ही NCERT जर रेफर केलात, NCERT जर रेफर केलात लाईन बाय लाईन, तर 360मध्ये तुम्हाला आउट ऑफ 320 मार्क्स आपण घेऊ शकतो. लक्षात घ्या, मेडिकल कॉलेज कोणतं पण भेटण्यासाठी तुम्हाला 560 प्लस हा मॅजिक तुम्हाला क्रॉस करायचा आहे. 560 प्लस तुम्हाला मॅजिक क्रॉस करायचा आहे. आणि जर तुम्ही इथं वेल अँड वेल म्हणजे बेस्ट स्टुडंट जर पाहिलं तर 320 मार्क घेऊ शकतात. केमिस्ट्रीला पण आरामात तुम्हाला 120 मार्क पडू शकतात. 120 मार्क पडू शकतात. 120 प्लस 320 टोटल किती झाले? टोटल किती झाले तुम्हाला इथं मार्क्स भेटतात हा 440. 440 मार्क्स तुम्हाला या दोन विषयाचे मार्क्स होतात. बरोबर आहे. आता जर लक्षात घेतलं तुम्हाला 560 अचीव करायचे म्हणजेच ऑब्विसली तुम्हाला 120 मार्क्स स्कोर करायचे फिजिक्समध्ये. 120 मार्क्स स्कोर करायचे फिजिक्समध्ये. बायोलॉजी हे होऊ शकतं बेटा, केमिस्ट्री हे होऊ शकतं. प्रॉब्लेम कुठे येतो? फिजिक्समध्ये येतो. नॉर्मली फिजिक्समध्ये आपण कव्हर करतो 80 to 90 हे चांगले मीडियमच्या लेवलचे विद्यार्थी स्कोर करतात. जर 80 to 90 घेतलं तर 440 आणि 440 आणि 80 हा स्कोर होतो आपला 520, जो की मॅजिक तो अचीव करत नाही. मॅजिक तो अचीव करत नाही. तर आपल्याला टार्गेट करायचे 120 मार्क भेटणं आवश्यक आहे. कशामध्ये? तुमच्या फिजिक्समध्ये. म्हणजे हा जर 120 केला तर टोटल हा होतो तुमचा 560 मार्क्स होतो. म्हणजे तुम्ही फक्त पास होता. याच्यासाठी तुम्हाला आणखीन स्कोर इम्प्रूव्ह करायचा आहे फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये आणि बायोलॉजीमध्ये. ओके, सो दिस इज द फिजिक्स. हा एक असा सब्जेक्ट आहे, फिजिक्स हा एक असा सब्जेक्ट आहे जो तुमचं गेट ओपन करणार आहे टू क्रॅक युअर नीट एक्झाम. तर या पद्धतीनं अभ्यासाला आपल्याला सुरुवात करायची आणि आपल्याला पुढच्या गोष्टी अचीव करायच्या, क्रॅक करायचं आहे नीट. JEEच्या वर आपण उद्याच्या सेशनमध्ये डिस्कस करू. सो आय होप दॅट यू हॅव एन्जॉयड द सेशन. आणि जर सेशन तुम्हाला प्रॉपरली समजलं असेल फटाफट हिट करा लाईक बटन. आणि आजचं सेशन मी एंड करतोय. उद्या परत भेटूयात. टिल देन टेक केअर बेटा.